नमस्कार. रिस्पेक्ट हेल्थ या आयुर्वेद चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. फक्त 1 चमचा हा पदार्थ घ्या. सर्दी, खोकला किंवा छातीमध्ये जमा होणारा जो कफ आहे तो पटकन बाहेर फेकला जाईल. त्वरित आपल्याला आराम मिळेल. बघा, वातावरणामध्ये थोडा जरी बदल झाला की पटकन सर्दी, खोकला होतो. खोकला लागल्यावर अधेमध्ये घशाचा संसर्ग डोकं वर काढायला लागतो. त्यामुळं घसा खवखवण्याचा त्रास सुरू होतो. घसा प्रचंड प्रमाणामध्ये दुखायला लागतो. लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती दोघांनासुद्धा खोकल्याचा भयंकर त्रास होत असतो. प्रतिकारशक्ती चांगली नसेल अशा वेळी तर खूपच त्रास होतो. बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ तयार होतो, ज्यामुळं खोकल्याची उबळ ही सतत सुरू राहते. सायंकाळी, रात्रीच्या वेळी तर अनेकांना खोकवून झोपसुद्धा लागत नाही. अशा वेळी हा उपाय जो आहे तो अतिशय उपयुक्त आणि रामबाण असा ठरणार आहे. तुमचा खोकला कितीही जुना असू द्या किंवा छातीमध्ये कफ कसाही साचलेला असू द्या, तो जर बाहेर काढायचा असेल तर फक्त तुम्हाला हा उपाय एक रामबाण असा ठरणार आहे. हा उपाय कसा करायचा आहे यासाठी फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, पहिला पदार्थ लागणार आहे अद्रक, ज्याला आलं म्हणून सुद्धा बरेच जण ओळखतात. जबरदस्त अशा औषधी गुणांनी परिपूर्ण असलेलं हे अद्रक कफ, सर्दी, खोकला, घशाची खवखव अशा वेगवेगळ्या श्वसन विकारावर उपयोगी ठरतं. याचा वापर योग्य प्रकारे केला तरच आपल्याला पटकन रिझल्ट मिळतात. बघा, काय करायचं तर 1 इंचभर आल्याचा तुकडा धुवून सालीसह आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि हा किस एका सुती कपड्यामध्ये गुंडाळून त्याचा रस हा एका वाटीमध्ये काढायचा आहे. इंचभर तुकड्याचा आपल्याला साधारणपणे चमचाभर रस मिळेल. त्यानंतर लागणार आहे आपल्याला खडीसाखर. खडीसाखर घशाचं इन्फेक्शन दूर करायला, घसा साफ ठेवायला खूप मदत करते. जाड असलेली आपल्याला खडीसाखर वापरायची आहे. या खडीसाखरेला खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घ्यावं. 1 चमचा खडीसाखर आपल्याला या आल्याच्या रसामध्ये ॲड करायची आहे. हलवून दोन्हीला एकजीव करायचं आहे. आल्याचा रस आणि खडीसाखर यांचं हे मिश्रण जे आहे ते खोकला, कफ, घशाची खवखव यावर अतिशय उपयुक्त असं ठरतं. 1 चमचा सकाळी, 1 चमचा दुपारी आणि रात्री 1 चमचा असं दिवसातून आपल्याला 3 वेळा घ्यायचं आहे. सहजपणे करता येणारा हा उपाय आहे, जो की सर्दी, खोकला असेल किंवा कफ असेल यावर आपल्याला पटकन आराम देतो. मित्रांनो, हा उपाय करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.